नमस्कार, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळेजण चांगले असाल. आपल्या सगळ्यांनाच कायम हवी हवीशी वाटणारी जागा, आपुलकीची जागा आणि महत्त्वाची जागा म्हणजे आपलं घर. आपण सगळेजण आपल्या घरामध्ये कायम आनंद राहण्यासाठी भरपूर मेहनत घेतो, कायम झटत असतो, जेणेकरून आपल्या घराची प्रगती होईल, घरातल्या माणसांची प्रगती होईल, त्यांचं आरोग्य चांगलं राहील, त्यांचं मन शांत राहील आणि ते आनंदित राहतील. पण आपल्या घरामध्ये अचानक आपल्याला अस्वस्थ वाटल्यासारखं होतं, काही वेळेस आपल्याला घाबरल्यासारखं होतं, काही वेळेस आपला मूड चेंज होतो, मूड स्विंग्स होतात, काही वेळेस आजारपण येतं. तर हे सगळं कशामुळे होतं? ते म्हणजे नकारात्मक ऊर्जामुळे. आपल्या नकळतच आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि हे सगळे लक्षणं आपल्याला दिसू लागतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपल्या घरातून नकारात्मक ऊर्जा बाहेर काढण्यासाठी आपण काय उपाय करू शकतो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वात पहिला उपाय आहे ते म्हणजे आपल्या उंबरठ्याला आपण हळदीचं लेपन लावायचं आहे. त्यासाठी आपल्याला थोडी हळद घ्यायची आहे, थोडंसं गोमूत्र घ्यायचं आहे आणि पाणी घेऊन याला मिक्स करून घ्यायचं आहे. हळद आणि गोमूत्र याला विशेष महत्त्व आहे आणि या दोन्हीलाही पवित्र मानलं जातं, त्यामुळे याचं लेपन आपण आपल्या उंबऱ्याला करायचं आहे. आपल्या घराच्या उंबरठ्यावरती सगळे देव बसलेले असतात आणि तिथूनच नकारात्मक व सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होत असतो. तर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येण्यापासून थांबवायचं असेल किंवा एखादी वाईट शक्तीचा प्रवेश होण्यापासून थांबवायचा असेल तर आपल्या उंबरठ्याला आपण हळदीने लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन आपल्याला दर गुरुवारी, शुक्रवारी आणि अमावस्येला करायचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही रोजही करू शकता, ते अतिउत्तम आहे. आपल्या घरामध्ये जर कोणी आपल्या घराबद्दल वाईट विचाराने प्रवेश करत असेल किंवा त्यांची नकारात्मक ऊर्जा घेऊन प्रवेश करत असेल तर ही नकारात्मक ऊर्जा तिथेच थांबवल्या जाते, त्यांचे विचार बदलले जातात आणि आपल्या घरामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांचंही मन एकदम प्रसन्न होतं. आता जो पुढचा उपाय आहे तो आहे मिठाचा उपयोग. तर त्यासाठी आपल्याला दगडी मीठ घ्यायचं आहे, ज्याला रॉक सॉल्टही बोललं जातं. तर दगडी मिठामध्ये किंवा समुद्री मिठामध्ये असे काही गुणधर्म आहेत जे आपल्या वातावरणामधले नकारात्मक ऊर्जाला शोषून घेतात. तर या मिठाचा उपयोग करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे की आपल्या घराच्या उंबऱ्याच्या इथून हे मीठ आपल्या घरामध्ये पसरून घ्यायचं आहे. प्रत्येक बाजूला, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये आपल्याला हे मीठ पसरून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्या घरातल्या प्रत्येक रूममध्येही हे मीठ मी पसरून घेणार आहे. तर घराच्या एंट्रन्सपासून आपल्याला हे मीठ पसरवायला सुरुवात करायची आहे आणि आपल्या घराचा शेवटचा कॉर्नर आहे तिथपर्यंत हे मीठ आपल्याला पसरून घ्यायचं आहे आणि तिकडे 2 मिनटासाठी आपल्याला थांबायचं आहे. आणि 2 मिनटं झाल्यानंतर पुन्हा त्या कॉर्नरपासून आपल्याला हे मीठ झाडून घ्यायचं आहे. तर ज्या कॉर्नरपर्यंत आपण मीठ पसरून घेतलं होतं त्या कॉर्नरपासून पुन्हा आपण सगळं झाडून घ्यायचं आहे हे मीठ आणि पुन्हा आपल्या दरवाजापर्यंत हे मीठ जमा करून घ्यायचं आहे. आणि एकदा सगळं मीठ जमा करून झाल्यावरती हे मीठ आपण आपल्या घराच्या बाहेर कचऱ्यामध्ये किंवा एखाद्या नाल्यामध्ये फेकून द्यायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा बाहेर जाईल. आपला पुढचा उपाय आहे अग्नी. अग्नी अंधकाराला दूर करून प्रकाशाला मार्ग दाखवते. अग्नीला सर्वात जास्त पवित्र मानल्या जातं, त्यामुळे आपल्या प्रत्येक महत्त्वाच्या आणि शुभ कार्याच्या वेळी आपण दिवा पेटवतो. आपल्या घरामध्येही आपण रोज सकाळी आणि संध्याकाळी दिवा लावून घ्यायचा आहे. तसेच
आपल्या उंबऱ्यातही आपण दिवा पेटून घ्यायचा आहे, कारण अग्नीपासून जे व्हायब्रेशन्स येतात ते आपल्या घरामध्ये पसरतात आणि आपल्या घराचा नकारात्मक ऊर्जेपासून बचाव करतात आणि सकारात्मक ऊर्जा त्यापासून निर्माण होते. आपला पुढचा उपाय आहे घंटानाद. देवाला घंटेचा आवाज अधिक प्रिय आहे, म्हणून आपल्या रोजच्या पूजेमध्ये घंटी अवश्य वाजवावी. घंटीच्या आवाजाने आपल्या घरामध्ये जी दुष्ट शक्ती लपलेली असते ती नाहीशी होते आणि नकारात्मकता दूर होते, आणि घंटीच्या आवाजाने वातावरण अगदी प्रसन्न होऊन जाते. आता आपला पुढचा उपाय आहे ते म्हणजे घरात येणारा उजेड. रात्रभर जमा झालेली दूषित हवा किंवा नकारात्मक ऊर्जा ही घराच्या बाहेर पडण्यासाठी रोज सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या घराच्या सगळ्या खिडक्या आणि दरवाजा उघडून घ्यायचा आहे, जेणेकरून नकारात्मक ऊर्जा बाहेर पडेल आणि सूर्याच्या किरणामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरेल. आता आपण सगळेजण काही ना काही कामानिमित्त घराबाहेर पडतो आणि ते काम संपल्यानंतर जेव्हा आपण घरी परततो त्यानंतर आपल्याला सर्वात प्रथम एक काम करायचं आहे ते म्हणजे आपल्या पायांवरती पाणी घ्यायचं आहे. पाण्याने आपले पाय एकदम स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्या घरातली इतर कामे करण्यासाठी सुरुवात करायची आहे, कारण आपण जेव्हा बाहेरून येतो तेव्हा बाहेरची नकारात्मक ऊर्जा आपल्याबरोबर आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तर पाण्याने पाय धुतल्याने आपले पाय तर स्वच्छ होतातच, पण नकारात्मक ऊर्जाही नाहीशी होऊन जाते. आपला पुढचा उपाय आहे कापूर. पूजापाठमध्ये कापूराला विशेष महत्त्व आहे आणि वास्तुशास्त्राप्रमाणे कापूर घरातील नकारात्मकता दूर करतं, म्हणून आपल्या घरामध्ये आपण रोज कापूर जाळायचा आहे. त्यासाठी एका छोट्या पंक्तीमध्ये थोडासा कापूर आणि थोडासा लवंग घेऊन आपण त्याला जाळायचा आहे आणि याचा धूर आपण आपल्या संपूर्ण घरामध्ये पसरून घ्यायचा आहे, जेणेकरून काही वास्तू दोष असेल ते निघून जाईल. याचबरोबर आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारी जी जागा असते ती म्हणजे टॉयलेट आणि बाथरूम. तर इथेही आपल्याला दोन कापूराच्या वड्या ठेवून द्यायच्या आहे आणि त्या वितळल्यानंतर पुन्हा आपल्याला कापूराच्या वड्या ठेवायच्या आहे, जेणेकरून तिथली नकारात्मकता दूर होईल. आता आपल्या घरामधली नकारात्मकता दूर होण्यासाठी आणखीन एक आपल्याला उपाय करायचा आहे ते म्हणजे रोज आपल्या घरामध्ये टीव्हीवरती किंवा मोबाईलमध्ये मंत्र लावायचा आहे किंवा भक्तिगीत लावायचे आहे. जसं तुम्ही विष्णू सहस्रनाम लावू शकता, गायत्री मंत्र, हनुमान चालीसा किंवा स्वामींचा तारक मंत्र लावू शकता, ज्यामुळे आपलं मन शांत होईल, वातावरण प्रसन्न होईल आणि घरातली नकारात्मकता दूर होईल. तर अशा प्रकारे हे सगळे उपाय केल्याने आपल्या घरातील संकट, दोष, नकारात्मकता बाहेर काढता येईल. आशा करते की आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि हसत रहा.